कशाला मतदान करायला पाहिजे केसरकर साहेबांना, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मी सांगतो की आपल्याला एक स्वच्छ चरित्र मनुष्य पाहिजे आपल्या मतदारसंघाला, आणि तो आम्हाला दीपकभाई केसरकर मध्ये दिसतो. आमचं राजघराणा पण आपले भरपूर संबंध आहे आणि आपण सगळेजण त्यांच्या पाठीमागच आहे. विकास कामं असतील तर त्यांनी प्रचंड ह्या मागच्या 15 वर्षामध्ये केलेले. बाकीचे उमेदवार असतील ते कुठेतरी म्हणजे आपले पक्षाचेच होते आणि आज इथून सोडून दुसऱ्या पक्षात गेलेले एक अपक्ष आहे. पण आपल्यासारखे, आपले भाईंसारखे असे उमेदवार ह्या विधानसभा नाहीये. तर मी सगळे नागरिकांना मी विनंती करेल की या पुढच्या 20 तारखेला आपल्याला आपले दीपकभाई केसरकर धनुष्यबाण त्याचं चिन्ह आणि 1 नंबर बटनवर आपण दाबा. आपण म्हणत असाल की युवक सगळे एक उमेदवारच्या मागे आहे, पण हे एक उमेदवार इथं उपस्थित आहेत आणि आमच्या मागे अजून बाकीचे युवक आहेत. तर ते सगळे युवक केसरकर साहेबांच्या मागे आहे आणि आम्हाला माहित आहे आणि खात्री आहे की 23 तारखेला तुम्ही सगळेजण, आम्हाला माहित आहे की त्यांना 100% आपण निवडून आणणारच. आणि इथं परत आम्ही सगळेजण उपस्थित होऊन जल्लोष मध्ये 23 तारखेला गुलाल उडवणार. आपण आपल्याला म्हणजे 2-3 विषय म्हणजे केसरकर साहेबांनी सांगितलं ते मल्टी स्पेशालिटीचं, ते कुठेतरी थांबलं गेलं होतं. पण मी तुम्हाला खात्री देतो की ते त्यांच्यामुळे थांबलं नाही गेलं, ते म्हणजे कुठेतरी आमच्या राजघराण्याच्या कारणामध्ये थांबलं गेलं होतं. आणि मी त्यांना दोषी धरत नाही त्याच्यासाठी. कशाला, मला माहित आहे की आपल्या पुढच्या काळामध्ये 100% आम्ही ते मिळून ते मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभार करणारच आणि करणारच. आम्ही पण हल्ली 2.5 वर्षापूर्वी ह्या पक्षावर जुळलोय, भारतीय जनता पक्षावर. आम्ही पण ह्या राजकारणात शिकतोय. आपले अजून एक अपक्ष उमेदवार आहे, ते पण 2.5 वर्ष पहिला आले होते, त्यांनी पण या पक्षामध्ये प्रवेश केला होता. पण आम्ही इथं म्हटलं की आपल्याला पहिलं प्रशासन शिकायला पाहिजे, आपल्याला लोकांना न्याय कसं द्यायला पाहिजे आपण शिकायला पाहिजे. आपण 6 महिन्या 2 महिन्या राजकारणामध्ये तुम्ही राजकारण शिकू शकत नाही. कसं आपल्याला लोकांना सेवा द्यायचं ते शिकू शकत नाही. आपल्याला मेहनत करायला लागतो, आपल्याला लोकांची भेट घ्यायला लागते, आपल्याला लोकांची मागणी पूर्ण करायला लागते. लोक तुमच्या मागे असायला पाहिजे. आणि ते नुसतं संपर्क लोकांवर भेटी गाठी असेल आणि त्यांचे प्रश्न पूर्ण करणं, तरच कुठेतरी आपण राजकारणात पुढे येतो. आणि म्हणून या पुढच्या काळात आपण म्हणजे मी पण असेल, आम्हाला सगळ्यांना मिळून म्हणजे आपली पुरी महायुती आहे, सरकार आहे, आपल्याला सगळे मिळून केसरकर साहेबांना आणि आपला ह्या सावंतवाडी विधानसभात विकास करायचा आहे आणि होणारच आहे विकास. आज भरपूर महिला दिसतात आहे आणि आपले लाडकी बहीण योजनामध्ये तुम्हाला सगळ्यांनाच लाभ मिळालेला आहे. आणि ते नुसतं ह्या विधानसभामध्ये लाडकी बहीण आणि आपल्या सगळे नेते मंडळींनी विधानसभामध्ये मांडलं तो प्रश्न. आणि आज सगळेजण, आज तुम्हाला काहीतरी मिळतोय दर महिन्यात, आणि ते कुठेतरी या पुढच्या काळात 100% जीवन राहणारच आहे. बाकीच्या विरोधी पक्षांनी भरपूर आरोप केले
आणि आता म्हणतात की आमच्याकडूनच शिकून ते म्हणतात की आम्ही पण करतो आता पुढच्या काळात. त्यांनी पहिलं कशाला केलं नाही? आमचे महिला मेहनत करतात, घरात पण असं असेल, पण त्यांनी आपल्या परिवाराला सुरक्षित ठेवून त्याचं सेवा करतात आणि आपले सगळ्या युवकांना कुठेतरी पुढं पाठिंबा देतात. मी एवढंच म्हणेल की आपल्याला कशी पण परिस्थितीमध्ये आपण सगळेजण महायुतीचे सगळे कार्यकर्ते या पुढच्या 4 दिवसात आपण 100% साहेबांना मदत करूनच आणि विजय देणारच. आणि 23 तारखेला आपण परत आपले महायुतीचे मुख्यमंत्री होणार.